आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. आंबोलीगळे गावातील ऊस शेतीतून परत येत असताना शेतकऱ्यांना गव्यानं ठोकर दिली. गुरुवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. सुदैवानं यात कुणालाही गंभीर दुखापत झाली नाही. गेळे येथील शेतकरी दीपक गवस, प्रमोद गावडे, लक्ष्मण गावडे हे आपल्या मालकीच्या मोटरसायकलवरून परतत असताना वाटेत हा प्रकार घडला. रस्त्यामध्ये उभ्या असलेल्या गव्या रेड्यानं त्यांच्या अंगावर चाल केली. मोटरसायकलला गव्यानं दिलेल्या ठोकरीत प्रमोद गावडे आणि दीपक गवस हे गटारीच्या दिशेनं फेकले गेले. त्यामुळे त्यांना दुखापत झाली. त्यावेळी आरडाओरड केल्यानं तो गवा पळून गेला. सुदैवानं कुणालाही गंभीर दुखापत झाली नाही. वन विभागाच्या आंबोली वनक्षेत्रपाल विद्या घोडगे कांबळे यांनी जखमींना अधिक उपचारासाठी सावंतवाडी इथं जाण्यास सांगितलं. सायंकाळी उशिरा घटनास्थळी जाऊन पंचनामा करण्यात आला. अधिक उपचारासाठी जखमींना आंबोली प्राथमिक आरोग्य केंद्रातून सावंतवाडीत नेण्यात आलं. याबाबत अधिक तपास आंबोली वन विभागाचे कर्मचारी करतात. आंबोली ऊस शेती परिसरामध्ये हत्तीनंतर आता गव्या रेड्यानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. लाखो रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. हे शेतकऱ्यांचे नुकसान कोण देणार असा प्रश्न आता उपस्थित केला जात असून गव्या रेड्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी होते. अन्यथा आंदोलनात्मक पवित्रा घेऊ असा इशारा देण्यात आलाय. त्याला काय माहिती एकदम धावला अंगावर धावल्यावर हे मारल्यावर आम्ही गटारमध्ये पडलो. तिथे एकच होता, मोठा होता, जबरदस्त मोठा, कमरेत आणि पाया तिकडनं आग लावून घरी येत होतो. त्या रस्त्यावर गौरडा होता, उभा होता. आम्ही गाडीतून खालती उतरलो आणि त्याला हाकवण्यासाठी पुढे गेलो. तो रिटर्न आला आणि डायरेक्ट आमच्यावर धावून आला. जसं आम्ही गटार होतो बाजूला, गटात उडी मारली आणि गाडीला डायरेक्ट ठोकून पळाला. मी होतो तुकाराम गवस आणि माझे वडील लक्ष्मण गावडे. एकच मोटरसायकलवर हल्ला केला. एक मोटरसायकल तिकडे लांब होती. माझी मोटरसायकल करून मी हळूहळू पुढे येत होतो गावाला हाकवण्यासाठी. तो रिटर्न आला आणि आमच्या मोटरसायकलला मारला. मोटरसायकल धावून आला तर आम्ही गटारात उडी मारली. आता नाही जर बरं वाटलं तर उद्या मग सावंतवाडीला जाणार. सगळं वापस हे रिपोर्ट मुका मार लागल्यामुळे सावंतवाडीला सगळं आता रिपोर्ट करावे लागणार हॉस्पिटलला जाऊन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.